ओके आले करा सर काय रिकॉर्डिंग आले चालू झाले ओके गुड इव्हनिंग गुड नाईट लुकद्या आपण आता काय करणार आहे दशमान मॅडम दोन्ही लँग्वेज मध्ये घेऊ काय सिंगल एका लँग्वेज मध्ये घेऊ काढले सर दोन्ही लँग्वेज मध्ये घ्यायला पाहिजे की एका लँग्वेज मराठी मधूनच घेऊ डायरेक्ट सेमीच्या मुलींसाठी तरी चालेल सर हा चालेल ठीक आहे आज आपण दशमान परिमाणे हा घटक घेणार आहोत काय तर या दशमान परिमाणेमध्ये परिमाणामध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात आणि बऱ्याचशा पृष्ठभाग घनफळ असेल क्षेत्रफळ असेल यांच्यामध्ये रूपांतरित करता येणाऱ्या गोष्टी आहेत याच्यामध्ये दशमान परिमाणामध्ये आपल्याला लांबी मोजणे अंतर म्हणजे अंतर मोजण्यासाठी अंतर धारकता या दोन गोष्टी मोजण्यासाठी आपल्याला दशमान परिमाणाचा गरज असते दशमान परिमाणाची यामध्ये प्रामुख्याने घटक कोणते आहेत काय करायचं आहे त्यासाठीचा एक तक्ता आहे एक चार्ट आहे आणि हा चार्ट म्हणजे काय लहानात लहान एककापासून मोठ्यात मोठ्या एककापर्यंत आपल्याला कसं कशा पद्धतीनं जाता येते लहानात लहान एककापासून मोठ्यात मोठ्या एककापर्यंत म्हणजे आपल्याला सर्वसाधारण माहीत असणारे एकक कोणते आहेत मीटर लिटर आणि किलोग्रॅम आणि किलोग्रॅम मीटर लिटर आणि किलोग्रॅम ही ग्रॅम अशा पद्धतीची मीटर लिटर आणि ग्रॅम ही एकक आपल्याला सामान्यपणे माहिती आहेत परंतु याच्यातला लहानात लहान एकक आणि मोठ्यात मोठे एकक यांच्याशी सांगड घालून त्याचं रूपांतर 10 घातांकामध्ये करणं आणि त्याचं लहानात लहान आणि मोठ्यात मोठं म्हणजे उदाहरणार्थ जर आपण लांबीची एकक घेतली लांबीची एकक घेतली आणि या लांबीच्या एककामध्ये जर आपल्याला विचार करावायचा झाला तर एखाद्या गोष्टीची लांबी मोजत असताना लांबीमध्ये सर्वात मोठे एकक आणि सर्वात लहान एकक कोणतं आहे तर लांबीमध्ये एकक मोजत असताना परिमाण मोजत असताना किलोमीटर किलो हेक्टो डेका ही मुख्य परिमाण आहे त्यानंतर डेसी मिली सेंटी आणि मिली असे 6 एककांमध्ये किलो हेक्टो डेका डेसी सेंटी आणि मिली ही 6 एकक आहे ही 6 म्हणजे सगळ्यात मोठं किलो आणि सगळ्यात लहान मिली ह्याच्यामध्ये मीटर लिटर आणि ग्रॅम यांचा अर्थ लावायचा ह्याच्यामध्ये सगळ्यात किलो हेक्टो डेका डेसी सेंटी आणि मिली यांच्यामध्ये आपल्याला लावत असताना किलोमीटर हेक्टोमीटर डेकामीटर डेसीमीटर सेंटीमीटर मिलीमीटर या पद्धतीचा संदर्भ घ्यावा लागतो किलोलिटर हेक्टोलिटर डेकालिटर डेसीलिटर सेंटीलिटर मिलीलिटर ग्रॅम किलोग्रॅम हेक्टोग्रॅम डेकाग्रॅम डेसीग्रॅम सेंटीग्रॅम मिलीग्रॅम यामध्ये म्हणजे आपल्याला लहानात लहान आणि मोठ्यात मोठं या एककांचा ज्यावेळी संदर्भ येईल त्यावेळी आपल्याला ते एकक मुख्यपणे मांडता आली पाहिजे ह्याच्यामध्ये एका बाजूला ह्याच्यामध्ये किलो हेक्टो डेका इथं घेतल्यानंतर काय येते मीटर लिटर आणि ग्रॅम इथं मीटर लिटर आणि ग्रॅम हे एकक येतात मीटर ग्रॅम आणि लिटर या एककांमध्ये यांचं रूपांतर सगळं आपल्याला काय करायचं आहे करायचं म्हणजे याच्या माग ही लहान आहेत आणि इथून पुढे ही काय आहेत मोठे आहेत डावी आणि उजवी बाजू अशा पद्धतीने त्यांचा संदर्भ लावून ही विभागणी करणं कारण दशमान परिमाणे करत असताना आपल्याला प्रामुख्याने संख्येचा विस्तार करता आला पाहिजे विस्तार करता आला पाहिजे प्रामुख्याने इथं पहिला नियम आहे की दशमान परिमाणे शिकत असताना मुळात लहानात लहान एकक आणि मोठ्यात मोठं एकक आपण ज्याचं रूपांतर करणार आहोत त्याच्यामध्ये लहानात लहान उदाहरणार्थ आपण जर मीटर घेतलं लांबीचे एकक मोजायचं असेल त्याचा विचार केला तर लांबीमध्ये सर्वात लहान आहे ते मिलीमीटर मिलीमीटर हे सर्वात लहान एकक आहे आणि सर्वात मोठं एकक घ्यायचं असेल तर हे किलोमीटर कोणतं आहे किलोमीटर हे एकक आहे हे एकक आहे मग किलोमीटर आणि मिलीमीटर यांचा मध्ये येणारे सगळे मिली सेंटी डेसी मीटर डेका हेक्टो आणि किलो यांच्यामध्ये त्याचं प्रत्येकाचं रूपांतर आपल्याला करता आलं पाहिजे आणि त्यासाठी हे रूपांतर केल्यानंतर त्या प्रत्येक रूपांतराचं 10 घातांकामध्ये रूपांतर करून
पुन्हा दशांश पूर्णांकामध्ये सुद्धा त्याचं रूपांतर करणं गरजेचं आहे. यासाठी एक आपल्याला काय करावं लागेल, त्याचा तक्ता आणि याचं परिमाण आपल्याला त्यासाठी काय करावं लागेल, बघावं लागेल. त्यासाठी आपल्याला मुळात आपल्याला काय करायचं आहे, किलो हेक्टो डेका आणि देसी सेंटी आणि मिली या एककांचा संदर्भ घेणं गरजेचं आहे. लांबी मोजण्यासाठी मिलीमीटर, लक्ष द्या आता पहिला पॉइंट आपण घेतोय लांबी मोजायची आहे. ही लांबी मोजत असताना आपण लहानात लहान कुठला एकक वापरणार आहे, मिलीमीटर. मिमी कोणता एकक वापरणार आहे, मिलीमीटर. मिलीमीटर नंतर आपण कोणत्या एकक वापरणार आहे, सेंटीमीटर. सेमी कोणता एकक वापरणार आहे, सेमी. सेमी नंतर आपण काय वापरणार आहे, मीटर. काय वापरणार आहे, मीटर. आपल्याकडं जी पट्टी आहे त्या पट्टीच्या सहाय्यानं प्रचलित पद्धतीनं आपण जी एकक वापरतोय ती मिलीमीटर, सेंटीमीटर, मीटर आणि किलोमीटर. किमी आणि किलोमीटर या एककांचा, परंतु याच्यामध्ये सुद्धा मध्ये मध्ये आपल्याला आणखी काही एककांचा अभ्यास करावायचा आहे आणि याची परिमाण आपल्याला माहिती आहे. काय माहिती आहे, तर एक सेमी बरोबर 10 मिमी. एक सेमी म्हणजे 10 मिलीमीटर, म्हणजेच 10 चा 1वा घात. 10 चा 1वा घात. 1 मीटर म्हणजेच 100 सेंटीमीटर. 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर आणि 1 मीटर म्हणजे किती मिलीमीटर, 100 म्हणजे 1000 मिलीमीटर. 1000 मिलीमीटर ही कन्वर्जन, म्हणजे 10 चा 2वा घात सेमी आणि 10 चा 3वा घात मिमी म्हणजेच काय, 1 मीटर, म्हणजेच 1 मीटर. त्यानंतर 1 किमी. 1 किमी म्हणजेच किती, 1000 मीटर. 1000 मीटर. 1000 मीटर. 1 किमी म्हणजेच 1000 मीटर. 1000 मीटर म्हणजेच किती सेंटीमीटर, 10000. 10 चा 3वा घात, इथं 10 चा 5वा घात आणि इथं 10 चा 6वा घात. 10 चा 6वा घात ही बेसिक असणारी, ही बेसिक असणारी एकक आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. त्यानंतर टेबलची लांबी, रुंदी, उंची याच्यामध्ये आपण परिणाम करत असताना ही 6 आपल्याला माहिती, ही 4 असणारी माहिती आहेत, परंतु ह्याचं रूपांतर करत असताना लहानापासून मोठ्यामध्ये मिलीमीटर, सेंटीमीटर, डेसीमीटर, मीटर, हेक्टो, डेका आणि किमी. इथं 8 मीटर हा भाग घेतला आपण, तर इकडे येताना आणि तिकडे जाताना काय होतंय याचा विचार करणं गरजेचं आहे. 1 मीटर म्हणजे किती मिलीमीटर, 1 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर, 1 मीटर म्हणजे किती डेसीमीटर, 1 मीटर म्हणजे किती हेक्टोमीटर, 1 मीटर म्हणजे किती डेकामीटर आणि 1 मीटर म्हणजे किती किलोमीटर. या पद्धतीचा परिमाण आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. 1 मीटर घेतला तर 1 मीटर म्हणजे किती मिलीमीटर, मग इकडून यायचं याच्या लगतच आहे म्हणून त्याच्यावर 1 शून्य, याच्या लगत आला की याच्यावर 2 शून्य, इकडनं आला इथं 3 शून्य. आता इकडे पूर्ण करताना ही कुठली बाजू आहे, डावी बाजू. ही कुठली बाजू आहे, उजवी बाजू. मीटर पासून डावीकडे जात असताना काय करायचं, 0 वाढवत नाही आणि उजवीकडे जात असताना दशांशतर वाढवत द्यायचं. दशांशतर म्हणजे काय, भागायचं 1/10, 1/100 आणि 1/1000. 1/1000, 1/1000 म्हणजे 10 चा घातांक करत गेलं तर 10 चा 3रा घात, 10 चा 2रा घात, 10 चा 1वा घात, 10 चा 0वा घात, 10 चा वजा 1वा घात
दहाचा वजा दुसरा घात आणि दहाचा वजा तिसरा घात, दहाचा वजा तिसरा घात. आता लक्ष येतंय का बघा, लक्षात येतं का? एक मीटर बरोबर 1000 मिलीमीटर, एक मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर, एक मीटर म्हणजे 10 डेसीमीटर, एक मीटर म्हणजे 0.1 हेक्टोमीटर, एक मीटर म्हणजे 0.01 डेकामीटर, एक मीटर म्हणजे 0.001 काय झालं किलोमीटर, म्हणजे एक मीटर म्हणजे 10^1 हेक्टोमीटर, एक मीटर म्हणजे 10^2 डेकामीटर, आणि एक मीटर म्हणजे 10^3 किलोमीटर, याच्यावरून सेपरेट करत असताना पुन्हा इथं लक्षात घ्या, इथं मी पुन्हा लिहितोय, आता उलट्या पद्धतीने लिहितोय मी, किमी डेका हेक्टो मीटर डेसी सेमी किंवा सेंटी आणि मिमी मिलीमीटर, याचा विचार करत असताना बघा, एक किमी म्हणजे किती डेका, 10 डेका, एक किमी म्हणजे किती हेक्टो, 100 हेक्टो, एक किमी म्हणजे किती मीटर, 100 मीटर, एक किमी म्हणजे किती डेसीमीटर, 10,000, एक किमी म्हणजे किती सेंटीमीटर, 1,00,000, 1,00,000, एक किमी म्हणजे किती मिलीमीटर, 10,00,000, एक किमी म्हणजे किती मिलीमीटर, 10,00,000, त्या शून्या वाटा. आता मला काय करायचं आहे, कन्वर्जन करायचं, एक डेकामीटर बरोबर .. डेसीमीटर, एक डेकामीटर बरोबर .. डेसीमीटर. मी तर लिहिलं की डे हे मी डेसी सेंटी आणि मिमी, जे विचारले ते काय आहे, एक डेका, डेका कुठं येत आहे, एक इथला येत, कुठं मिळालंय, डीसी, डीसी पर्यंत शून्य वाढवा, 1, 2, 3, म्हणजे एक डेकामीटर म्हणजे किती डेसीमीटर, 1000 डेसीमीटर. आता 1000 डेसीमीटर दोन पर्यायामध्ये विचारलं, काय विचारतात, 10^3 किती शून्य आहेत, 1 वर किती शून्य आहेत, 1, 2, 3, म्हणून कितवा घात, 10^3, 10^3. आता हे उलट विचारलं, हा प्रश्न आपल्याला उलटा विचारला, एक सेंटीमीटर बरोबर .. डेकामीटर, एक सेंटीमीटर म्हणजे .. डेकामीटर. आता आपण लिहायचं पहिल्यांदा काय, किलो किमी डेका हेक्टो मीटर डेसीमीटर सेंटीमीटर आणि मिलीमीटर अँड मिलीमीटर. इथं विचारले काय, एक सेंटीमीटर विचार, आणि कुठं विचारले आपल्याला, डेकामीटर, डेकामीटर इथं आहे, 1, 1 घेऊन इथं दशांश चिन्ह, 0, 0, 0, कुठल्या बाजूला इकडं, त्यावेळी पुढे जाताना काय होते, दशांश चिन्ह, 1, 2, 3, 4, म्हणजे काय येणार आहे, 1.0001 डेकामीटर. लिहित असताना मागच्या बाजूला जायचं, आपण उजवीकडे जाताना काय करतो, भागतो, म्हणजे इथं किती करायचं, 1, 2, 3, 4, म्हणून काय करायचं, 1 वर 4 0 घेऊन भागायचं, 1 वर 4 0, म्हणजे 4 घर म्हणजे 4 घरा सोडून दशांश चिन्ह, म्हणजे 1, 2, 3, 4 घर सोडून दशांश चिन्ह. हे 10 घातांकात लिहिताना काय येणार आहे, 1×10^4 1×10^4 किती करायचं, 1, 2, 3, 4, म्हणजे 10^4 जे उलट चुलट लहानापासून मोठ्याकडे करताना, लहान एककाच मोठं एकक करायचं आहे, सेंटीमीटर हे लहान आहे कुणापेक्षा, डेकामीटरच्या, त्यावेळी दशांश चिन्ह येते, हा क्रम असा द्यायला शिका, किलोमीटर डेका हेक्टो मीटर डेसी सेंटी मिमी, आणि त्यानंतर इथं मीटरच्या इथं काय येणार आहे, लिटर आणि ग्रॅम,
सगळ्याला एकसारखंच कन्वर्जन आहे, सगळ्यांचं कन्वर्जन एकच आहे. मोठ्याचं लहान करायचं आहे त्यावेळी गुणाकार करायचा, आणि लहानाचं मोठं करायचं त्यावेळी भागाकार करायचा. आणि एक डेकामीटर बरोबर डॉट डॉट डेसीमीटर, डेकामीटर वरून डेसीमीटर करताना मोठ्यातून लहान करायचं आहे त्यावेळी वाढणार आहे संख्या. म्हणून आपण काय केला, डेकामध्ये एक लिहिला आणि डेसीमीटर पर्यंत शून्य दिल्या, त्या किती आल्या 1000. म्हणजे 1000 व 3 शून्य म्हणून 10 चा 3रा घात. इथं काय, 1 सेंटीमीटर वरून डेकामीटर काढायचा, 1 सेंटीमीटर वरून डेका लहानापासून मोठा काढायचा आहे. लहानातून मोठा करत असताना त्याला भागायचा आहे, भागत असताना काय करायचं, उलटा सेंटीमीटर मध्ये 1 लिहिला, डेकामीटर मध्ये 0 देऊन दशांश चिन्ह, मग सगळ्या शून्य द्यायच्या, मग 1 शून्य सोडून दशांश चिन्ह द्यायचं, 0.0001. मग किती गरज सोडून आहे, 1, 2, 3, 4. म्हणून 10 चा वजा 4था घात, 10 चा वजा 4था घात. अशा पद्धतीने त्याचं कन्वर्जन तुम्हाला करता आलं पाहिजे. हे जसं मीटरचं आहे तसंच तशाच पद्धतीनं आपल्याला लिटरचं करायचं आहे, धारकता तशाच पद्धतीनं. किलो किमी लिहिले तिथं किलो लिटर, किलो किमी लिहिले तिथं किलो लिटर, डेका लिटर, हेक्टर लिटर, लिटर डेसी लिटर, सेंटीलिटर आणि मिली लिटर आणि मिली लिटर. हे जसं कन्वर्जन आहे त्याच पद्धतीने ते कन्वर्जन करायचं आहे. तसंच ग्रॅमचं, किलोग्रॅम, डेकाग्रॅम, हेक्टोग्रॅम, ग्रॅम, डेसीग्रॅम, सेंटीग्रॅम, मिलीग्रॅम, ही बेसिक एक काय, इथं फक्त मीटर, लिटर आणि ग्रॅम घालायचं आणि बाकीचं सगळे कन्वर्जन आहे. आता जसं दाखवलंय लहानाचं मोठं, मोठ्याचं लहान, त्या पद्धतीनं सगळं करावायचं आहे. लक्षात येत आहे. यानंतर आपल्याला बेसिकली तुम्हाला जर तक्ता तयार करायचा असेल तर तक्ता तयार करत असताना मी एक दाखवतोय कुठला मीटरचा, त्या पद्धतीचा लिटर आणि ग्रॅमचा तुम्ही तयार करू शकताय. बघा, पहिला आपण 1 सेमी बरोबर 10 मिमी, 1 डेसी एक डेसीमीटर बरोबर 10 सेमी 100 मिमी. लक्ष द्या, 1 मीटर बरोबर 10 डेसी बरोबर 100 सेमी बरोबर 1000 मिमी. 1 डेका काय तो काय ना, 1 डेका बरोबर 10 मीटर 100 डेसी 1000 सेमी आणि 10000 मिमी. 1 हेक्टो 10 डेका 100 मीटर 1000 डेसी 1000 डेसी 10000 सेमी 1 लाख मिमी 1 लाख मिमी आणि 1 किलो 10 हेक्टो 100 डेका 1000 मीटर 10000 डेसी 1 लाख सेमी 10 लाख मिमी 10 लाख मिमी. हा जो चार्ट आहे हा 10 च्या कन्वर्जन मध्ये करताना 10 चा 0वा घात म्हणजे 1, 10 चा 0वा घात 1, 10 चा 1वा घात 10, 10 चा 2रा घात 100, 10 चा 3रा घात 1000, 10 चा 4था घात 10000, 10 चा 5वा घात 1 लाख, 10 चा 6वा घात 10 लाख. 10 लाख. इथं 1 किलो विचारला, 1 किलो मधला कुठलाही विचारले, 1 किलो म्हणजे किती, 5 किलो म्हणजे किती डेसीमीटर, 5 किलोमीटर म्हणजे किती मिलीमीटर, 7 किलोमीटर म्हणजे किती मीटर, 7 किलोमीटर म्हणजे किती डेकामीटर,
म्हणजे त्यावेळी इथं सात विचारलंय किंवा 3.5 हेक्टोमीटर बरोबर डॉट डॉट डेसीमीटर. आता इथं पहिल्यांदा हेक्टोमीटरचा डेसीमीटर बघा. 1 हेक्टोमीटर म्हणजे किती डेसीमीटर आहे? 1000. म्हणजे 3.5 ला 1000 न बनायचं काय? 1000 किती शून्य? 3. म्हणजे इथं 35 वर 3 शून्य द्या, 1 घर सोडून दशांश चिन्ह, म्हणजे किती आलं? 3500 डेसीमीटर. 3500 डेसीमीटर. 3.5 हेक्टोमीटर म्हणजे 3500 डेसीमीटर. या पद्धतीत ह्या एक तक्ता केला की दशमान परिमाणे सगळी उलटी. आता इकडे उलट विचार, 1 मिलीमीटर बरोबर किती मीटर? तर 1 मीटर म्हणजे किती आहे? 1. म्हणजे ह्या 1 ला डायरेक्ट 1000 न भागायचं. 1000 न भागायचं. समजा इथं प्रश्न विचारला, उलटा प्रश्न विचारला. काय विचारला? की 4.9 सेंटीमीटर बरोबर किती डॉट डॉट हेक्टोमीटर. हा प्रश्न विचार, 4.9 सेमी बरोबर डॉट डॉट हेक्टोमीटर. मग आपल्याला आधी जायचंय कुठं? हेक्टो आणि सेमीचा संदर्भ. 1 हेक्टो म्हणजे किती सेमी आहे? किती आहे? 1, 2, 3, 4, 10000. किती? 10000. म्हणून ह्या 4.9 ला 10000 न भागायचं. 4.9 ला काय करायचं? 10000 न भागायचं. 10000 मोठं करायचं आहे म्हणून 10000 न भागायचं. मग 10000 म्हणजेच किती? 4.9 × 10^14 म्हणजेच काय? 4.9 × 10⁻⁴. 4.9 × 10⁻⁴ हेक्टोमीटर. 4.9 सेंटीमीटर इज इक्वल टू 4.9 × 10⁻⁴ हेक्टोमीटर. -4 हेक्टोमीटर दिसला आन्सर. या पद्धतीने हा एक चार्ट आपल्याला सगळं काही दशमान परिमाणेचं पूर्णपणे काय करून जातो? सांगून जातो. मग इथं मीटर असू दे, लिटर असू दे किंवा ग्रॅम असू दे, मीटर, लिटर आणि ग्रॅम हा एक तक्ता तुम्हाला पूर्णपणे संपूर्ण माहिती आपल्याला काय करून जातो? देऊन जातो. आणि याच्यातून कुठलीही परिमाणे, लहानाचं मोठं, मोठ्याचं लहान, आपल्याला पूर्णपणे करता येतं. हा, त्यानंतर आपल्याला काय होतोय? याचा उपयोग आपल्याला प्रामुख्यानं कशामध्ये होतोय? घनफळ काढताना, पृष्ठफळ काढताना, महत्वमापन या प्रकरणामध्ये आपल्याला याचा उपयोग होतोय. कन्वर्जन करावं लागतात. मीटरचं सेंटीमीटर, लांबी, रुंदी, आयताचं क्षेत्रफळ काढत असताना, वेरीची किंवा एखाद्या गोलाचं घनफळ काढत असताना, लांबी मीटर मध्ये दिल्या, त्रिज्या सेंटीमीटर मध्ये दिल्या, एकाच एककात करून, किंवा फरशीचं क्षेत्रफळ दिलेलं असतं सेंटीमीटर मध्ये, चौरस सेंटीमीटर मध्ये, आणि खोलीचं असतं चौरस मीटर मध्ये, त्यावेळी त्याच्यामध्ये रूपांतर करताना या सगळ्या गोष्टींचा उपयोग करायचा. आपण उदाहरणं बघताना ते पाहू. आधी काही बेसिक नेम आहेत तेवढं लक्षात घेऊ. त्यानंतर महत्वमापनामध्ये येते ते नाणी, नोटा, कालमापन, डझन, ग्रोस आणि दस्ता. डझन, ग्रोस आणि दस्ता याच्यामध्ये आपण जायला जाता. नाणी नोटांच्या मध्ये जाऊ आपण. नाणी नोटा बघत असताना आपल्याला पूर्वीसारखं नाणी नोटांच्या मध्ये 5 पैसे, 10 पैसे, 20 पैसे हा घटक नाही, 50 पैसे, 25 पैसे हा, ह्या गोष्टी सुद्धा आताच्या मुलांनी पाहिलेल्या नाही. 25 पैशातलं नाणं काय माहित नाही, परंतु आपल्याला एकच माहिती आहे, 1 रुपया म्हणजे 100 पैसे. आता आपलं चलन जे आहे चालूचं, हे चालूचं चलन 1 रुपयापासून आहे. लहानात लहान चलन आताच जे आपण वापरात आहे ते 1 रुपयाचं आहे, परंतु पूर्वीच्या काळी वापरात असणारे 5 पैशापासूनचे नाणे आपल्याला आहे. मग याचा उपयोग शिक्षकांनी किंवा मार्गदर्शक शिक्षकांनी ही नाणी या मुलांना दाखवून आणि त्याचं रूपांतर करणं आणि बोली भाषेमध्ये त्याला काय म्हणतात. उदाहरणार्थ 25 पैसे होते त्याला आपण 4 आणे म्हणत होतो, 4 आणे. किंवा 50 पैसे आहे त्याला 8 आणे म्हणत होतो. काय म्हणत होतो? 8 आणे. म्हणजे नाणे आणि आणे, आणे आणि नाणे यांच्यामधला फरक त्यांना किमान गणिताचा त्या पद्धतीची विचारली जाणार नाही, कारण चलनामध्ये जाता संदर्भात सध्या विचारात घेतला जातो तोच विचारला जातो, परंतु त्यांना ओळख ती करून देणं गरजेची आहे. आणि मग 1 रुपये म्हणजे 100 पैसे आहे. मग या 100 पैशाचे 4 भाग झाले की नाण्यात लहान पैसे येतात ते
पंचवीस पैसे म्हणजे किती रुपये, पंचवीस पैसे म्हणजे 104 रुपये म्हणजे 0.25 रुपये, 0.25 रुपये. 50 पैसे म्हणजेच किती, अर्धा रुपया, अर्धा रुपया, अर्धा रुपया म्हणजेच किती, 0.50 रुपये, 0.50 रुपये. या एक सर्कल पण आहे, ह्या सर्कल पण आहे म्हणजे इतर नाणे आणि नोटांच्या मध्ये जास्त काय आपल्याला परिमाणांचा बदल करावा लागत नाही. रुपयाचं पैशात आणि पैशाचं रुपयात रूपांतर करावं लागते, बाकी कशामध्ये जास्त त्याचं कन्वर्जन आपल्याला येणार नाही. कारण आताच्या गोष्टीला आपल्याला काय करावं लागतं की देतानाच प्रश्न काय करतात, 5 रुपयाची, 2 रुपयाची, 3 आणि 10 रुपयाच्या नोटा, 5 रुपयाची नाणे आणि 2 रुपये आणि 1 रुपयाची नाणे मिळून एवढी रक्कम आहे, तर त्यांच्या किती, 5 रुपयाची नाणी किती असतील, 2 रुपयाची नाणी कशी असतील, अशा पद्धतीचे प्रश्न. अगोदर आपण याच्यावरचे सगळे नियम विचारात घेऊया आणि त्यानंतर उदाहरणाकडे जाऊया, त्यानंतर उदाहरणाकडे जाऊया. त्यानंतर कालमापनाचा प्रश्न येते. कालमापन करताना मात्र घड्याळाचा एक गोष्ट आहे की घड्याळाचे आपण नेहमी वापरतोय आणि 24 तासाचा पण परिमाणाची घड्याळ असतात आणि गणितामध्ये स्कॉलरशिपला बुद्ध्यांकाचा विचार करत असताना 24 तासी कालमापना पद्धतीनं गणित विचारले जातात. आणि मग इथं रात्री 12 पासून सकाळी 12 पर्यंतचा कालावधी आणि दुपारी 12 वाजल्यापासून रात्री 12 वाजेचा कालावधी, अशा दोन मध्यान्हपूर्व आणि मध्यान्हनंतर ह्या दोन गोष्टी मुलांना निश्चितपणे कळून दिल्या पाहिजे. कारण 12-24 तासाचा दिवस गणला जातो, परंतु आपण प्रारंभिक बघत असताना सूर्योदय आणि सूर्यास्त ह्या ज्या काही गोष्टीचा विचार करतोय त्यावेळी बोली भाषेमध्ये आणि रेग्युलर काळामध्ये बोलत असताना आज भगटले लवकर, आज लवकर उजाडले, आज रात्र लवकर पडले, असे काळ वापरतो. त्याच्यामुळे मुलांचा जमली होत असताना त्याला मध्यान्हपूर्व आणि मध्यान्हनंतर ह्या गोष्टींचा अर्थबोध करून घ्या. त्याला 12 नंतर दिवस बदलतो आणि 12 नंतर दिवस म्हणजे घड्याळ 12 वाजल्यानंतर कालमापन बदललं जातं. सकाळ आणि दुपार ही कशी गणली जाते याचा अंदाज करून द्या. रात्री 12 ते दुपारी 12 पर्यंतचा जो काळ आहे त्या कालावधीला मध्यान्हपूर्व काळ म्हणतो आपण, मध्यान्हपूर्व काळ. आणि दुपारी 12 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंतचा जो काळ आहे त्याला मध्यान्होत्तर काळ म्हणतो, मध्यान्होत्तर काळ असं म्हटलं जात. डिजिटल काळामध्ये 0.00 डिजिटल जी घड्याळ आहेत, आता बऱ्यापैकी सगळ्यांना स्मार्ट वॉच आहे आणि त्यांच्यामध्ये डिजिटल असतं आणि या डिजिटलमध्ये 0.00 म्हणजे किती वाजले, म्हणजे किती वाजले हा प्रश्न बऱ्यापैकी मुलांना विचारला जातो. त्यावेळी मुलं परदेशी काय ते वेगळं सांगतात, तर त्यावेळी त्यांना सांगायचं आहे की 0:00 म्हणजे रात्रीचे 12 वाजले, म्हणजे ते 24 तासी घड्याळामध्ये 24 वाजले, म्हणजे दिवस तो पूर्ण झाला, तो काय झाला, दिवस पूर्ण झाला. ही कालगणना करणं गरजेचं आहे, ही कालगणना करून घेणं हे गरजेचं आहे. घड्याळावरची गणित ही दशमांश परिमाणामध्ये प्रमाणात विचारली जात नाही, कारण त्यानंतर आपल्याला जायचं आहे त्याच्यामध्ये याच्यात घड्याळाच्या कालमापनामध्ये सर्वात लहान एकक आहे ते सेकंद, त्याच्यानंतर मिनिट आणि मग तास. याचा संदर्भ घेत असताना 1 तास बरोबर 60 मिनिटे, 1 मिनिट बरोबर 60 सेकंद आणि 1 तास बरोबर 60 × 60 बरोबर 3600 सेकंद आणि 1 दिवस बरोबर 24 तास. 1 दिवस म्हणजे 24 × 60 मिनिटे आणि 24 × 3600 सेकंद ही एकक, हे कालमापनामध्ये माहिती असणं शक्यतो. या कालमापनावरचा प्रश्न इथं महत्वमापन गणितामध्ये विचारला जाणार नाही. बुद्धिमत्तेच्या पेपरमध्ये बऱ्यापैकी याच्यावरचे क्वेश्चन काय केले जातील, विचारले जातील. त्यानंतर येतो तर डझन, ग्रोस, दस्ता आणि रिम.
डझन ग्रोस आणि दस्ता आणि रिम याच्यामधला बदल आपल्याला घ्यायचा आहे. एक डझन म्हणजे 12 वस्तू, एक डझन म्हणजे काय 12 वस्तू. एक डझन म्हणजे 12 वस्तू. किती वस्तू? 12. आता एक डझन म्हणजे 12 वस्तू झाल्या. याच्यामध्ये बदल बघत असताना रिम आणि डझन, डझन आणि रिम या दोन्हींच्या सहाय्याने आपल्याला फरक बघत जायचा आहे की जर जसं एक डझन 12 वस्तू होतात आणि तेच वस्तू ज्या वाढत जातात. एखाद्याने 2 डझन घेतले तर 2 डझन म्हणजे 12 × 2 24 वस्तू होतात. 24 वस्तू होतात. आम्ही या 24 वस्तू झाल्या की 24 वस्तू ह्याच्यामध्ये वस्तूंच्या मध्ये मोजण्याऐवजी आपण कागद विचारात घेऊ. कारण कागदामध्ये रिम हा संदर्भ येतोय, कागदामध्ये किंवा वस्तूंमध्ये ग्रोथ हा संदर्भ येतोय. तर या डझन ग्रोथ याच्यामध्ये प्रामुख्याने डझन, त्यानंतर दस्ता, त्यानंतर रिम ग्रोथ आणि मग रिम असे संदर्भ येतात. ह्याच्यामध्ये सगळ्यात लहान एक येते ते डझन, त्यानंतर दस्ता, मग ग्रोथ आणि मग रिम आणि मग रिम. यांचा संदर्भ घेत असताना एक डझन म्हणजे 12 वस्तू आणि 2 डझन म्हणजे 24 वस्तू. 2 डझन म्हणजे 24 वस्तू. आता त्यावेळी 24 वस्तू ज्या 24 कागदांमध्ये व्यक्त होतात, 24 कागद म्हणजे 2 डझन म्हणजेच 1 दस्ता, म्हणजेच 1 दस्ता. 24 कागद घेतले तर तो 24 कागदांचा जो एकट्टा होतोय तो म्हणजे 2 डझनांचा असतोय आणि 2 डझन म्हणजेच 1 दस्ता. 2 डझन म्हणजे 1 दस्ता. आता हेच ज्यावेळी 2 डझन घेतले की 1 दस्ता झाला. ज्यावेळी आपण एखादी वस्तू 12 डझन घेणार आहे, किती 12 डझन, त्यावेळी ते कागद किती होणार आहे? 12 × 12 = 144. त्यावेळी 12 डझन किंवा 144 कागद म्हणजेच 1 ग्रोस, म्हणजेच किती? 1 ग्रोस होतोय. काय होतोय? 1 ग्रोस. आणि हेच 12 डझनाचे कागद आपण 40 डझन घेतले, किती? 40 डझन. 40 × 12 = 480 कागद. त्यावेळी त्याला 1 रिम म्हणतात. त्यावेळी त्याला काय म्हणतात? 1 रिम. म्हणजे तिथं घेतलं आपण तर डझन 1 डझन 12, 2 दस्ता किंवा 1 दस्ता म्हणजे 24, 1 ग्रोस म्हणजे 144, 1 रिम म्हणजे 480, म्हणजे 480. इथं आपण ह्या क्रमानं बघितलं, 1 डझन म्हणजे 12 वस्तू, 2 डझन घेतला की 12 × 2 म्हणजे 24 वस्तू. परंतु हे कागदामध्ये कागद खरेदी केले, 24 कागद घेतले तर ते 2 डझन, 2 डझन म्हणजेच 1 दस्ता, 12 डझन म्हणजेच 12 × 12 = 144 म्हणजे 1 ग्रोस. 1 ग्रोस म्हणजेच किती? 1 ग्रोस म्हणजेच किती? 6 दस्ते. 6 दस्ते. इथं 40 12 डझन म्हणजे 40 डझन आले. इथं घेतला काय येणार आहे? 20 दस्ते. किती होणार आहे? 20 दस्ते. किती होत आहे? 20 दस्ते. म्हणजे इथं घेत असताना 1 डझन म्हणजे काय? 1/2 दस्ता, 1/2 दस्ते. हे 2 दस्ते झाले. हे 24 डझन म्हणजे 1 दस्ता. 144 म्हणजे 6 दस्ते आणि 480 म्हणजे 20 दस्ते. किती? 20 दस्ते. अशा पद्धतीनं, अशा पद्धतीनं काय होतं? त्याचं रूपांतरित होत. आणि दस्ते आणि कागद या कागदांचा आणि दस्त्यांचा संदर्भ ज्यावेळी तुमच्या लक्षात येईल त्यावेळी काय होते? आपल्याला त्याचा संदर्भ लक्षात येतो. इथपर्यंत आपल्याला दशमान परिमाणे, नाणे नोट्या आणि डझन दस्ते वगैरे याच्याशी संदर्भ आपण आता बघितलेला आहे. आता आपण प्रत्यक्ष काही उदाहरणांच्याकडे जाऊ. काही उदाहरणं आपण बेसिकली घेऊ जी आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून त्या पद्धतीच्या उदाहरणांचा अभ्यास करावा लागेल अशी काही उदाहरणं आपल्याला पाहावयाची आहेत. त्यामध्ये हे समजले का सगळ्यांना? बघा, हे लक्षात येते का? जर काय अडचण असेल तर ग्रुपवर, कारण वेळ कमी आहे आणि आपल्याला तेवढ्या वेळेत तेवढं पूर्ण करावायचं आहे. त्यामुळं ह्या सगळ्या संदर्भ आहे, रेकॉर्डिंग तुमचं चालू आहे, त्या रेकॉर्डिंग मध्ये तुम्ही काय करू शकताय? पुन्हा बघू शकताय आणि ग्रुपवर सुद्धा काय शंका असतील तर विचारू शकताय. तर इथं आता आपण काय करणार आहोत? काही उदाहरणांचा अभ्यास करावायचा आहे.
काही ठराविक ठराविक उदाहरण आपण घेऊया. 28.3 किलोमीटर हे खालील पैकी कोणत्या पद्धतीने 28.3 किमी हे खालील पैकी कोणत्या पद्धतीने लिहिता येईल? पहिला पर्याय आहे बघा, पहिला पर्याय 28 किमी 3 मीटर दुसरा पर्याय 28 किमी 300 मीटर तिसरा पर्याय आहे 28 किमी 30 मीटर आणि चौथा पर्याय आहे 283 मीटर 283 मीटर. इथं प्रामुख्याने लक्ष द्या, म्हणजे बेसिकली आपल्याला मागाशी आपण दाखवलेलं होतं किलो, हेक्टो, डेका, मीटर, डेसी, सेंटी आणि मिलीमीटर असा तक्ता आपण केलेला होता. इथं प्रामुख्याने बघत असताना इथं इव्हॉल्युशन केलंय, आम्हाला हे सगळी एकक जे आहेत ते मीटर किलोमीटर मीटर किलोमीटर आणि मीटर ह्याच्यामध्ये व्यक्त केलेले आहे. आणि देताना सुद्धा प्रश्न कसा दिलाय, 28.3 मीटर दिलाय, 28.3 किमी दिलाय, बरोबर आहे 28.3. मग आम्हाला अगोदर हिला एका कुठल्या तरी एककामध्ये रूपांतरित करायला पाहिजे. मग आपल्याला अगोदर काय माहिती पाहिजे, एक किमी बरोबर किती, 1000 मीटर. 1 किमी बरोबर 1000 मीटर. म्हणा आम्ही याला आधी मीटर मध्ये कन्वर्ट करून घेऊया. मीटर मध्ये कन्वर्ट करत असताना 28.3 गुणिले 1000 बरोबर किती येणार, 28 383 व 3 0 1 2 3 इथं एक घरानंतर एक दशांश चिन्ह, म्हणजे एक घर सोडलं किती आलं 28300 मीटर. 28300 मीटर. आता याची फोड करू आपण, हे 28 जे आहे पहिलं, पुढचे तीन घर 1000 मध्ये 3 0 तीन घर ही असे आपण विभाजन करू, 3 आणि हे जे पहिले दोन अक्षर आहेत त्याला किमी म्हणायचं. तीन घर सोडून 3 0 आहेत म्हणून 3 घर सोडली तर 1 किमी झालं आणि पुढचं आहे ते काय झालं, मीटर बन. म्हणजेच 28.3 किलोमीटर हे ऍक्च्युली लिहितात कसं, 28 किमी 300 मीटर 28 किमी 300 मीटर. हे 28 किमी 3 मीटर नाही, हे 28 किमी 300 मीटर हा पर्याय क्रमांक 2 का आहे, बरोबर आहे. 28 किमी 30 मीटर नाही आहे, 283 मीटर तर अजिबातच नाही. तर आहे कुठला पर्याय, कशा पद्धतीने कन्वर्जन केलंय, इथं जे दिलंय पर्याय त्याच्यात लहान एक कोणता आहे, मीटर. म्हणून या दिलेल्याच अगोदर मीटर मध्ये कन्वर्ट केलं, त्यासाठी दशमान परिमाण विचारात घेतलं, 1 किमी म्हणजेच 1000 मीटर 1000 मीटर आणि त्यानुसार त्यानं गुणन आपण त्याचं काय केलंय, रूपांतर केलेलं आहे. आपण आता दुसरं उदाहरण बघतोय. दुसरं उदाहरण बघा, एका बाटलीमध्ये 1.25 लिटर पाणी मावते. एका बाटलीमध्ये 1.25 लिटर 1.25 पूर्ण कधी फक्त वाचते थोडक्यात लिहितो. आणि एका टाकीमध्ये 100 लिटर पाणी मावते. टाकीमध्ये 100 लिटर
पानी मावते काटोकाट भरलेल्या टाकीमधील पाणी अशा किती बाटल्यांमध्ये मावे अशा किती बाटल्यांमध्ये मावे बाटली आहे बाटलीची धारकता किती आहे बाटली आणि इथं टाकी आणि इथं धारक चालू आपण सव्वा लिटर म्हणजे 1.25 लिटर आणि टाकीची धारकता 100 लिटर आता सिंपल आहे याच्यातून हे भरायचं आहे म्हणजे याचा काय करायला पाहिजे भागाकार करायचा काय करायचं आहे भागाकार करायचा सव्वा लिटर आता 1.25 लिटर म्हणजेच काय एक तर मिलीलिटर मध्ये करायला पाहिजे आणि मग भागाकार करायला पाहिजे किंवा दशांश पूर्णांकाचा भागाकार तुम्हाला करता आला पाहिजे दशांश पूर्णांकाचा भागाकार करता आला पाहिजे पण त्यासाठी काय तर बाकीची जी कमी धारकता आहे त्यांना जास्त धारकतेला भागायचं म्हणजे 100 ला 1.25 न भागायचं जे सव्वा लिटर आता इथं किती आहे बघा 100 आहे आणि इथं दशांश चिन्ह आहे हे दशांश चिन्ह काढून टाकायचं आपल्याला मग दशांश चिन्ह काढल्यामुळे आपण काय केलं 1.25 लिहिलं हा 100 आहे हा किंवा इथं आपण ह्या दुसऱ्या पद्धतीने पण इथं दाखवतो तुम्हाला खाली लक्ष द्या 100 हे 1.25 म्हणजे 1.25/100 आणि या 100 चा हा छेद या छेदाचा हा छेद छेदाचा छेद काय असतो अंश असतो म्हणजे 100 × 100/125 असं आणि इथं आता मी दुसऱ्या पद्धतीने दाखवणार काय बघा दशांश चिन्हानंतर 2 करायचं इथं दशांश चिन्ह आपण दिलेलं नाही दशांश चिन्ह काढले म्हणून अंशस्थानी 2 शून्य वाढवायचं इथं 100 × 100 10,000 होते आणि 125 आता भाग घालवायचा इथं भाग घालवायचा पद होता 25 × 5 = 1,625 25 × 100 5 × 1 = 5 5 × 2 = 5 0 0 20 × 80 इथं मात्र भाग घालवताना 25 × 125 = 1,625 25 × 100 = 0 0 5 × 1 = 5 5 × 48 = 5 0 0 किती आलं 80 बाटल्या 80 बाटल्या लक्षात येते अशी धारकतेवरची गणित काय केली जातात विचारली जातात एका बाटलीची धारकता एवढी आहे टाकीची धारकता टाकीची माप देतात आणि ही टाकी भरण्यासाठी किती बाटल्या पाणी ओतावे लागेल या पद्धतीनं एका चावीचं माप देतात एका चावीतून मिनिटाला एवढं पाणी पडतंय पाणी पडतंय मग त्यावेळी त्याची त्यापासून ती टाकी भरण्यासाठी किती वेळ लागेल एका मिनिटाला किती पाणी पडतंय ते दिलेलं असतं टाकीची धारकता दिलेली असते मग त्या धारकतेला त्या चावीतून पडलेल्या पाण्यानं भागायचं तेवढ्या पाण्याला इतका वेळ इतका वेळ पाणी पडत राहणार म्हणून त्याचा भागाकार करून ते टायमिंग काढायचं अशा पद्धतीची गणित परीक्षेला काय केलं जातात विचारली जातात प्रामुख्याने लक्षात येतंय त्यानंतर आपण पुढे गणित बघूया नाणे नोटांच्या संदर्भात असलेलं गणित बघूया एका डब्यात मी पूर्ण गणित वाचतोय फक्त इथं शॉर्टकट मध्ये कारण पूर्ण गणित लिहिण्यात का वेळ नाही आपल्याकडे होता परत एका डब्यात 2 रुपये 5 रुपये व 10 रुपयाची समान नाणे आहेत डब्यामध्ये एका डब्यात 2 रुपये 5 रुपये व 10 रुपयाची समान नाणे समान म्हणजे नाण्यांची संख्या जी आहे ती समान आहे नाण्यांची संख्या कशी आहे समान आहे त्याची एकूण किंमत 425 आहे डब्यात एकूण रक्कम किती आहे 425 रुपये आहे डब्याची एकूण किंमत किती आहे 400 डब्यामध्ये जी एकूण रक्कम आहे ती रक्कम किती आहे 425 रुपये त्या डब्यामध्ये 2 रुपये 5 रुपये आणि 10 रुपयाची नाणे आहे आणि ती नाण्यांची संख्या कशी आहे समान आहे तर त्या डब्यात एकूण नाणी किती असतील तर डब्यात नाणी किती एकूण नाणी म्हणजे 2 रुपयाची 10 असतील 5 रुपयाची 10 10 रुपयाची 10 म्हणजे 29 झाले म्हणजे नाण्यांची संख्या काढायची आहे मग इथं काढत असताना काय करायला पाहिजे इथं काढत असताना काय करायला पाहिजे पारंपरिक पद्धतीने आम्ही काय करतोय नाण्यांची संख्या समान आहे
सोडवू आपण आधी गणित. नाण्यांची संख्या एक्स मानू म्हणून 2 रुपयाचे एक्स नाणे, म्हणजे 2 रुपये गुणिले एक्स म्हणजे 2x रुपये, 5 रुपये गुणिले एक्स म्हणजे 5x रुपये, आणि 10 गुणिले x म्हणजे 10x रुपये. एकूण रुपये किती आले? 2x, 5x आणि 10x बरोबर किती? 425. ही पारंपरिक पद्धत आहे. म्हणजे आपण एक्स मानायचं 2 रुपयाची एक्स नाणी, म्हणून एकूण रक्कम किती? 2 गुणिले x, कारण 2 रुपयाची 5 नाणे असतील तर 2 × 5 = 10 रुपये, 5 रुपयाची 10 नाणे असतील तर 5 × 10 = 50 रुपये, 10 रुपयाची 20 नाणे असतील तर 20 × 10 म्हणजे 200 रुपये. त्या पद्धतीनं नाण्यांची संख्या आणि नाण्याची किंमत यांचा आपण गुणाकार करतोय. आपण नाण्यांची संख्या एक्स मानल्या आणि 2, 5 आणि 10 या दोन्ही तिन्ही नाणी कशी आहेत? समान आहे. म्हणून आपण 2 × x 2x केलं, 5 × x 5x केलं, 10 × x 10x. म्हणजे 2 रुपयाची एक्स नाणी असतील तर 2x रुपये झालं, 5 रुपयाची एक्स नाणी म्हणजे 5x रुपये झालं, आणि 10 रुपये म्हणजे 10x रुपये झाले. आणि ही एकूण रक्कम किती आहे? 425. यांची बेरीज करा, 10 आणि 5 15 आणि 2 17, एक्स बरोबर 425. हे 17 गुणिले तिकडे गेल्यानंतर भागिले होते, 425 / 17, 17 ने भागा, 17 × 1 = 17, 17 × 2 = 34, राहिले किती? 8, 17 × 5 = 85, एक्स बरोबर 25. म्हणजे समान नाणे आहेत. नाण्यांची संख्या किती आली? नाण्यांची संख्या 25. नाण्यांची संख्या किती आली? 25 आली. आता हे जे आहे एवढं सगळं मांडून सोडवण्याऐवजी शॉर्टफॉर्म मध्ये कसं सोडवायचं? शॉर्टफॉर्म मध्ये कसं? तर ज्यावेळी सगळी नाणी समान असतात, नाण्यांची संख्या जी समान असते, जितकी नाण्यांच्या रकमेची बेरीज करेल, 10 × 5 = 15 × 2 = 17, डायरेक्ट त्या रकमेला 17 ने भागायचं, डायरेक्ट त्या रकमेला 17 ने भागायचं. नाण्यांची संख्या येते, नाण्यांची संख्या येते. हे मांडून असं सगळं सोडवणं ही झाली पद्धत क्रिया. आपल्याला विदिन अ सेकंड, विदिन अ मिनिट मध्ये आपल्याला गणित सोडवायचं आहे. त्यावेळी किती नोटा दिलेल्या असतील? 10 रुपये, एक एक बंडल आहे नोटांचं, त्याच्या 10 रुपये, 20 रुपये आणि 50 रुपयाच्या नोटा आहेत. 10, 20 आणि 50 रुपयाच्या नोटा समान आहेत आणि अशी रक्कम 1000 रुपये आहे. किती आहे? 10, 20, 50 आणि 10, 20 आणि 50 रुपयाच्या नोटा आहेत. 10, 20 आणि 50 रुपयाच्या नोटांची संख्या समान आहे आणि अशी रक्कम ही किती आहे? 4000 रुपये आहे. 4000 रुपये आहे तर नोटांची संख्या किती? डायरेक्ट यांची बेरीज करा, 5 × 2 = 7 आणि 8 किती आलंय? 80. 80 ने भागा, 8 × 5 = 45 किती? प्रत्येकाच्या 50 50 नोट, प्रत्येकाच्या 50 नोट, 10 रुपयाच्या 50, 20 रुपयाच्या 50 आणि 50 रुपयाच्या 50 नोट. त्यावेळी रक्कम किती होणार आहे? ती 4000 रुपये होणार. किती होणार आहे? 4000. या पद्धतीची गणित आली की या पद्धतीनं काय करायचं आहे? सोडवायचं आहे. त्यानंतर आपण घेतोय पुढं एखादं गणित. नाणे नोटांचं झाल्यानंतर खेळण्यांच्या आणि ग्रोस नाणी ग्रोस यांच्या संदर्भात आपण घेतोय. आता कशाच्या संदर्भातलं? रीम, वस्तू, डझन, ग्रोस या संदर्भातलं एक गणित घेतोय. तुम्हाला सर्व ही PDF या उदाहरणांची PDF तुम्हाला ग्रुपवर टाकली जाईल, त्याच्यामध्ये बघून तुम्हाला सांगता काय असेल ते विचारू शकता. गणित थकत असेल तर त्याच्यावर प्रश्न आपण सोडवून देऊ शकतोय तुम्हाला. संगीताकडे 3 ग्रोस खेळणे आहेत. किती? गणित मी पूर्ण घेत नाही, इथं फक्त इव्हॉल्युशन दाखवे. संगीताकडे किती खेळणे आहेत? 3 ग्रोस. 3 ग्रोस खेळणे आहेत, त्यातील 18 खेळणी तुटलेली निघाली. किती तुटलेली? तुटलेली किती आहे? 18 खेळणी. 18 खेळणी तुटलेली आहेत, निघाली म्हणून बाजूला काढली. मुलींच्या वाढदिवसाला तिने त्यापैकी 102 खेळणी लहान मुलांना वाटली, वाटलेली वाढदिवसा दिवशी वाटलेली
वाटली किती 102 खेळणी. वार दिवसा दिवशी तिनं 102 खेळणी काय केली वाटली. तर आता तिच्याकडे किती डझन खेळणी शिल्लक राहिली. तर आता तिच्याकडे किती डझन खेळणी शिल्लक राहिली. गणित काय बघावा आम्ही. संगीताकडे 3 ग्रोस खेळण्या आहेत. 3 ग्रोस खेळणे आहेत. त्या 3 ग्रोस खेळण्यापैकी 18 खेळणी तुटलेली होती. 18 खेळणी तुटलेली. त्या 18 खेळणी बाजूला काढली. त्या उरलेल्या खेळण्यांपैकी तिच्या वाढदिवसा दिवशी तिनं 102 खेळणी मुलांना वाटलीच. 102 खेळणी मुलांना वाटली. तर आता तिच्याकडे किती डझन खेळणी शिल्लक आहे विचारले. माझे एकूण खेळणी काढू. एक ग्रोस म्हणजे 147 नग. मग 3 ग्रोस किती आले. 3 गुणिले 147 3 × 12 = 14 42 43 432. ही तुटलेली आणि वाटलेली एकूण किती झाली. 102 वाटली. तुटली किती 18. किती झाली बाजूला 120. त्याच्यातून 120 वजा करायचे. 120 वजा केले किती राहिले 2. 3 × 2 1. 312. या 312 एक डझन म्हणजे 12 नगाने भागायचं. 12 भागायचं. 12 × 12 12 × 2 = 24 12 × 2 = 24 राहिले किती 7. 12 × 7 = 72. 26 डझन. 26 डझन खेळणी तिच्याकडे काय राहिली शिल्लक राहील. 26 डझन खेळणी तिच्याकडे शिल्लक राहील. याचा अर्थ हे करत असताना इथं पण सिम्पली तुम्ही करू शकताय. त्याला 12 भागलं 10 डझन. दुसरी पद्धत दाखवा लागली मी. 12 × 102 = 18 120. 12 भागलं की 10 डझन. 3 ग्रोस. 1 ग्रोस म्हणजे 12 डझन. 3 म्हणजे 12 × 36. 12 × 3 म्हणजे 36 डझन. त्याचे 10 डझन बाद झाले म्हणजे राहिले किती 26. डझनात मध्ये पण डायरेक्ट तुम्ही रूपांतर करून सोडवू शकताय. नगामध्ये रूपांतर करून सोडवू शकताय किंवा डझनामध्ये रूपांतर करून सोडवू शकताय. इथं वाटलेली 10 डझन खेळणी आहे. 3 ग्रोस म्हणजे 36 डझन. तोंडी सुद्धा उत्तर आपल्याला हे सोडवता आलं पाहिजे. लक्षात येते. हा मॅडम काय करू थांबूया का. चालेल ना. ठीक आहे ठीक आहे. काय करतोय एक्झरसाईज स्वाध्याय जो आहे ना एक्झरसाईज ते मी ग्रुप वर टाकतो. पीडीएफ करून मला सोडवू देत मग. चालेल सर. चालेल ठीक आहे. आज आदरणीय श्री दीपक पाटील सर राधानगरी विद्यालय उच्च माध्यमिक विद्यालय राधानगरी जिल्हा कोल्हापूर सरांनी आपल्याला आज परिमाणे लांबी वस्तुमान धारकता कालमापन नाणी आणि नोटा याबाबत मार्गदर्शन केले. सरांचे मी जिल्हा परिषद अहमदनगरच्या वतीने खूप धन्यवाद व्यक्त करते. त्याचप्रमाणे आमचे बंधू डॉक्टर पवार बाबासाहेब सर श्री रवी भापकर सर यांचेही धन्यवाद व्यक्त करते. आजच्या लेक्चरला थोडा उशीर झाला पण सर कार्यक्रमात असतानाही त्यांनी तो कार्यक्रम सोडून आपल्यासाठी लेक्चरला वेळ दिलेला आहे. तर सरांचे त्याबाबतही धन्यवाद व्यक्त करते आणि सर्वांना धन्यवाद देऊन आपण थांबत इथे. धन्यवाद सर. ठीक आहे सर. थँक्यू मॅडम.